हरे कृष्ण सगळ्यांना. भगवद्गीता अध्ययनाचा आजचा आपला 9वा अध्याय, 9वा दिवस. राजगुह्य योग, सर्वात गोपनीय असं ज्ञान. पण अध्याय सुरू करण्यापूर्वी आपण रोजप्रमाणे प्रणाम मंत्र म्हणूया आणि अध्यायाला सुरुवात करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. नमः ओम विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामी इति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिण. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण सगळ्यांना. सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला 9वा अध्याय, राजगुह्य योग, सर्वात गोपनीय असं ज्ञान. पण आपण अध्याय सुरू करण्यापूर्वी श्री श्री राधा गोविंद यांना साष्टांग वंदन करूया. आपले गुरु श्री श्रील प्रभुपाद यांनाही आपण साष्टांग वंदन करूया. नामनिष्ठदास प्रभू ज्यांच्यामुळे आपण ऑनलाईन भगवद्गीता शिकण्याचा आनंद घेत आहोत, तर त्यांनाही आपण साष्टांग वंदन करूया. आणि सगळ्यात शेवटी सर्व कृष्ण सेवकांना, ज्यांच्यामुळे आपण ही भगवद्गीता कुठल्याही अडथळ्याशिवाय 18 दिवसाचा हा कोर्स आपण उत्तम पद्धतीने पार पडतो आहोत. आपण लवकरच पुढे जाणार आहोत. तर आजचा आपला आहे 9वा अध्याय. तर मला एका प्रश्नाचं सगळ्यांनी उत्तर द्या की आपण आपला हा कुठला योग आहे, कुठला टप्पा आहे भगवद्गीतेचा? दुसरा टप्पा. त्याचं नाव काय आहे? भक्ती योग. बरोबर. आणि मला सांगा की आपण काल भक्तीच्या पायऱ्या किंवा भक्तीच्या स्टेजेस आपण ज्या म्हणतो, तर त्या 9 प्रकारच्या पायऱ्या आहेत. तर त्या काल कुठेतरी बघितल्या. तर त्या 9 पायऱ्या किंवा त्यातली एखादी पायरी तुम्ही मला कोणी सांगू शकाल का? हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. बोला. श्रवण, कीर्तन, नाही पूजा. नाही नाही. नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ज्या 9 पायऱ्या आहेत त्यापैकी पहिलं आहे श्रद्धा, साधू संग. बरोबर. मला लिहायला जमलं नाही, सुटलं माझ्याकडून. त्यानंतर आहे अनर्य वृत्ती, निष्ठा, रुची, आसक्ती, भावभक्ती आणि शेवटची प्रेमभक्ती. या 9 पायऱ्या. अनर्य नाही, अनर्थ निवृत्ती. अनर्थ म्हणजे आपले जे षड्रिपू किंवा 6 शत्रू जे आहेत,
तर ते जे हा. शत्रू म्हणजे अनर्थ, आपण ओके. ज्याला ब्लॉकर सुद्धा म्हणू शकतो, तर ते. तर आणि तिसरं आहे भजन क्रिया. भोजन क्रिया. हो, हो. श्रद्धा, साधुसंग, भजन क्रिया, अनर्थ निवृत्ती, निष्ठा, रुची, आसक्ती, भावभक्ती आणि प्रेमभक्ती. खूप छान माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हां. तर आपण हे भक्ती योगामध्ये एक-एक आपल्याला ह्याच गोष्टी आपल्याला शिकायच्या आहेत, की भगवंत कोण आहेत आणि जर आपण आध्यात्मिक प्रवासाला लागलो किंवा आध्यात्मिक मार्गामध्ये, तर आपल्याला कुठल्या-कुठल्या पायऱ्या, कुठले-कुठले टप्पे आपल्याला येतील किंवा पार पाडायचे आहेत. तर आपण लगेच पुढे जाणार आहोत. आजचा आपला आहे अ, 9वा अध्याय. 9व्या अध्यायामध्ये आपल्याला राजविद्या राजगुह्य योग असं म्हटलेलं आहे. आपला कालच्या अध्यायात आपण अर्जुनाचे 8 प्रश्न पाहिले होते, की ब्रह्म म्हणजे काय? आत्मा म्हणजे काय? त्याच्यानंतर म अध्यात्म काय आहे? प्रकृती काय आहे? अधिदैवत काय आहे? अधिभूत काय आहे? असे अनेक प्रश्न होते आणि सगळ्यात शेवटचा प्रश्न किंवा असा मुद्दा होता, की मृत्यूसमयी आपण भगवंताला कसं स्मरण करायचं? आणि ह्या सगळ्या प्रश्नांची खूप छान पद्धतीने भगवंतांनी कुठेतरी उत्तरं दिलेली आहेत. आणि मृत्यूसमयी भगवंताला कसं स्मरण करायचं, तर तेही भगवंतांनी सांगितलेलं आहे, की हे शक्य आहे सरावाने, अभ्यासाने. जर तुम्ही अगदी सुरुवातीपासून तुम्ही आणि त्याच्यासाठी मी तुम्हाला उदाहरण दिलं होतं, की जे आपला एप्रिल-मार्चमध्ये पेपर असतो, आपण आपला ते वर्ष जे असतं ते सुरू होतं जूनमध्ये आपलं सुरू होतं. तर जूनपासून अभ्यास केला तर निश्चितच आपला एप्रिल-मार्चमध्ये जो पेपर असतो तो आपल्याला सोपा जातो. तसंच आपल्या जीवनशैली तशीच आहे, की आपला जन्म आणि आपल्या मृत्यूमध्ये आपल्याकडे एक गैरसमज आहे, की एक 60 उलटली, 65 उलटली, की रिटायरमेंट लाईफमध्ये देवदेव करायचा आणि आयुष्यभर त्या देवाकडे बघायचंही नाही किंवा नास्तिक पद्धतीने वागायचं किंवा असं म्हणायचं मला वेळच नाही आहे, त्या भौतिक प्रपंचामध्ये गुरफटून राहायचं. तर त्याही पेक्षा आपल्याला जसं प्रल्हाद महाराजांनी सांगितलेलं आहे, की जन्मानंतरचा प्रत्येक वय आपला प्रत्येक क्षण जो आहे, तो म्हणजे वृद्धापकाळ आहे किंवा ओल्ड एज आहे आणि म्हणून तो प्रत्येक क्षण हा भगवंतासाठी जगायचा आहे. भगवंताच्या चिंतनासाठी, स्मरणासाठी जगायचा आहे. त्याच्या सेवेसाठी जगायचं आहे. प्रपंच करता आणि म्हणून भगवंताने आपल्याला कर्मकांड सांगितलेलं आहे. प्रपंच करता, करता परमार्थ साधा. आणि आजचं आपल्याला बघायचं आहे, की राजविद्या राजगुह्य योगम. मग आता गुह्यम म्हणजे काय? भगवंत काय म्हणत आहेत आपण बघूया. परात्पर भगवान म्हणाले, "माझा प्रिय अर्जुना, तू माझा कधीही मत्सर करत नाहीस, म्हणून तुला हे परमगुप्त ज्ञान देईन, जे जाणून तू भौतिक अस्तित्वाच्या दुःखांपासून मुक्त होशील." आता इथे भगवंत सांगतायत, "तू माझा कधीही मत्सर करत नाही." तर आपल्या सगळ्यांमध्ये 6 षड्रिपू आहेत. मग ते षड्रिपू कुठले आहेत? अ, कोणी सांगू शकेल? हरे कृष्ण. काम, क्रोध, लोभ, मत्सर. हं. काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर. बरोबर. खूप छान माताजी. हरे कृष्ण. हे 6 षड्रिपू आहेत. मग त्यातले मत्सर जो आहे, तो आपल्याला विसर्जित करायचा असतो. त्याचा त्याग करायचा असतो. त्याच्यासाठी आपल्याला पर्यायच नाही आहे. कारण की बाकीचे जे 5 आहेत, अ, तर त्याच्यामध्ये जर तुम्ही आता आसक्ती म्हणजे कामवासना आपण जर म्हटलं, तर कोणाची धरायची? तर आपण भगवंताची धरू शकतो. भगवंताच्या सेवेची, त्याच्या ओढीची धरू शकतो. तसं 7व्या अध्यायात पहिल्या श्लोकात भगवंताने सांगितलेलं आहे, "तू माझी आसक्ती धर. तू भौतिक सगळ्या आसक्तींचा त्याग कर. तुला एकच आसक्ती धरायची आहे, माझी आसक्ती." त्यामुळे आपण आपला तो आपली वासना जी आहे किंवा आपली जी आसक्ती जी आहे, ती आपण भगवंतासाठी धरू शकतो. पुढचं आहे क्रोध. क्रोध जो आहे, मग आपण उत्तम उदाहरण पाहिलं होतं हनुमंताचं, की हनुमंताला क्रोध आला कारण की रावणाने तसं महापापच केलेलं होतं. परस्त्री हरण केलेलं होतं, सीतामाईचं हरण केलेलं होतं. म्हणून त्याने त्या क्रोधाच्या मध्ये त्याने ते लंकेचं दहन केलं. पण ते जे होतं ते पण तो क्रोध त्यांनी भगवंताच्या कार्यासाठी वापरला गेलेला होता. त्यामुळे त्याचा त्यांना दोष लागलेला नाही आहे किंवा त्यांनी तो त्यांचा क्रोध ह्या भगवंताच्या आनंदासाठी किंवा धर्मासाठी वापरलेला आहे. हो की नाही? त्याच्यानंतर आहे
आपण म्हणू शकतो की लोभ आहे, मोह आहे. आता मोह, आता अर्जुनाला मोह झाला. मोह कशाचा झाला? की हे माझेच सगळे नातलग आहेत. त्यामुळे मोहरूपी भ्रम निर्माण झाला. मग तो मोहरूपी भ्रम जो आहे, तो ज्ञानरूपी शस्त्राने त्याने गाळून पडला आणि म्हणून तो युद्धाला तयार झाला. हो की नाही? म्हणजे ह्या एक-एक गोष्टी ज्या आहेत, ज्या आपण भगवंतासाठी किंवा म्हणजे आपण भगवंताच्या सेवेसाठी आपण ह्या 5 गोष्टींचा आपण उपयोग करू शकतो किंवा आपण त्या वापरू शकतो. पण मत्सर हा असा आहे, की मत्सर याचा आपल्याला काहीही होत नाही. याचा केवळ त्याग आणि त्यागच करावा लागतो. आणि म्हणून इथे भगवंत सांगत आहेत, "अर्जुना, तुला माझा मत्सर नाही." असे बरेच जण आहेत की आपण म्हणू शकतो की इथं उदाहरण द्यायचं झालं तर जरासंध आहे. महाभारतातलंच उदाहरण द्यायचं झालं तर जरासंध हा खूप मोठा शिवभक्त होता. त्याच्यानंतर तो इतकं ब्राह्मणांना दान, धर्म, सेवा करत होता. खूप काही करत होता. पण तो कंसाचा सासरा होता. शिशुपाल त्याचा खूप छान मित्र होता आणि म्हणून तो परमात्मा श्रीकृष्णाचा मत्सर करत होता, द्वेष करत होता. आणि म्हणून मग त्याला काय शेवटी भीमाकरवी त्याचा मृत्यू झालाच की नाही. त्याच्यानंतर रावणाचं झालं तर रावण हा सुद्धा खूप मोठा शिवभक्त होता. पण तो हे मान्य करायलाच तयार नव्हता की मी भगवान श्रीकृष्ण किंवा प्रभू रामचंद्र हे कोणीतरी मोठे आहेत, हे परमात्मा आहेत. आणि म्हणून शेवटी काय झालं की त्यांचाही कुठेतरी मृत्यू झाला. हो की नाही रामाच्या हातून. एक सेकंद अरुण प्रभूजी, तुम्ही कशासाठी हँड रेज केला आहे का? हो, मत्सर म्हणजे नेमकं काय? द्वेष. द्वेष म्हणजे राग? नाही, म्हणजे द्वेष म्हणजे राग नाही. तर म्हणजे हे एखादी बघा, आता तुमच्याच पैकी जर बघायचं झालं, म्हणजे आपलं साधं उदाहरण द्यायचं झालं आणि हा कोणामध्येही असतो आपल्या अगदी सहज, की आपला एखादा घरातला व्यक्ती आहे, नातेवाईक आहे, शेजारी आहे, पाजारी आहे. म्हणजे एखादी वस्तू त्याच्याकडे आहे. मग ती साधी कुठलीही का वस्तू असेना किंवा हे, तर ती वस्तू त्याच्याकडे आहे म्हणून आपल्याला एवढा राग येत नाही. पण ती म्हणजे ती वस्तू आहे की नाही त्याच्याने फरक नाही पडत. पण ती त्याच्याकडे कशी आणि माझ्याकडे कशी नाही, तर हा एक प्रकारचा द्वेष असतो. तर याला मत्सर असं म्हणतात. तर ते त्याच्याकडे आहे आणि माझ्याकडे नाही. मग हा तो कोण मोठा लागून गेला वगैरे, हे जे सगळं आहे हा द्वेष आहे. ही द्वेष भावना जी आहे त्याला मत्सर असं म्हणतात. हरे कृष्ण हरे माताजी, कृष्ण. धन्यवाद. आपण प्रश्न उत्तर जे सगळ्यात शेवटी घेणार आहोत. हरे कृष्ण. आता आपण बघणार आहोत की ह्या अध्यायामध्ये आपल्याला बघायचं आहे की राजविद्या राजगुह्य योगम. हो की नाही? मग याच्यामध्ये भगवंत आपल्याला याला राजविद्या का म्हणतायत ते आपण बघूया. राजविद्या राजगुह्यम पवित्रम इदम उत्तमम प्रत्यक्षम अवगमम धर्मम सुखम कर्तव्यम अव्ययम. मग हे सर्व गोपनीय ज्ञानात अत्यंत गोपनीय असं हे ज्ञान म्हणजे ज्ञानांचा राजा आहे. हे अत्यंत पवित्र ज्ञान आहे आणि ते अनुभवजन्य प्रत्यक्ष आत्मज्ञान देणारं असल्यामुळे ते धर्माची परिपूर्णता आहे. हे ज्ञान अविनाशी आणि आचरण करण्यास अत्यंत सुखकारक असं आहे. मग आता याला राजविद्या असं म्हटलेलं आहे. मग याला राजविद्या असं का म्हटलेलं आहे? कारण की हे ज्ञान जे आहे, हे ज्ञान हे आत्म्याचं ज्ञान आहे. म्हणजे तुम्ही आता हे ज्ञान घेतलं तरी तुमच्या हे ज्ञान आपल्याला चिरंतन टिकणारं असं ज्ञान आहे. ह्या ज्ञानाचा फायदा असा होणार आहे की आपण जन्म, मृत्यू, जरा, व्याधी हे जे चक्र आहे याच्यातून आपल्याला कुठेतरी मुक्तता मिळणार आहे. आता आपण बघा, आपल्याकडे ज्ञान, नॉलेज म्हटलं की आपण एखादा म्हणतो ज्ञानी आहे, सुशिक्षित आहे. आपल्याकडे आपण असं म्हणतो की उच्च विद्या विभूषित आपण असं म्हणतो. उच्च शिक्षित आहे. मग तो PhD होल्डर असेल, डॉक्टरेट असेल, त्याच्यानंतर डॉक्टर असेल, सायंटिस्ट असेल, इंजिनियर असेल,
CA असेल, CS असेल, एनी प्रोफेशनल डिग्री, हो की नाही, त्याला आपण उच्च विद्याविभूषित किंवा उच्च शिक्षित असं म्हणतो, सुशिक्षित असं म्हणतो. पण मला सांगा, जो ह्या जन्मात डॉक्टर आहे किंवा उत्तम उत्तम डॉक्टर आहे किंवा उत्तम इंजिनियर आहे, उत्तम आर्किटेक्ट आहे, उत्तम CA आहे, खूप छान, खूप सुंदर नॉलेज आहे आणि त्याचा इतर लोकांना फायदाही झाला आहे. पण जेव्हा त्या व्यक्तीचा मृत्यू होतो आणि जेव्हा पुढचा जन्म धारण करतो किंवा पुढचा जन्माला येतो, तेव्हा ते पुढच्या जन्मात सुद्धा तो मूळतः डॉक्टर असतो का? किंवा मूळतः इंजिनियर असतो का? नाही. त्याला पुन्हा A, B, C, D पासून, म्हणजे आपण मुलांना आधी कशात घालतो? प्ले ग्रुपमध्ये घालतो. मग ज्युनियर KG, सीनियर KG, फर्स्ट स्टँडर्ड, सेकंड स्टँडर्ड, मग 10th, 12th, ग्रॅज्युएशन, मग काय अजून कुठल्या प्रोफेशनल डिग्रीज असतील त्या करायच्या आणि मग पुन्हा मग नव्याने सगळी सुरुवात, हो की नाही? म्हणजे तुमचं ते ज्ञान जे आहे ते संपुष्टात येणारं आहे. ते त्या शारीरिक ज्ञान आहे, की तुमचा मृत्यू झाला की ते ज्ञान संपतं. पण हे जे ज्ञान आहे, की हे चिरंतन असं ज्ञान आहे, की हे तुमच्या आत्म्याचं शुद्धीकरण करणारं ज्ञान आहे. हे धर्माची परिपूर्णता करणारं ज्ञान आहे. त्यामुळे हे ज्ञान तुम्हाला जन्म-मृत्यूच्या चक्रातून बाहेर काढणारं ज्ञान आहे आणि हे जर तुम्ही मनापासून घेतलं, त्या भावनेने जर तुम्ही घेतलं, तर हे तुमचा अकर्माचा बॅलन्स वाढवणारं ज्ञान आहे. आणि म्हणून हे चिरंतन आहे, अव्ययम, चिरंतन आहे, शाश्वत असं ज्ञान आहे आणि म्हणून त्याला राजविद्या असं म्हटलेलं आहे. आणि मग आता राजगुह्यम, मग गुह्यम म्हणजे का? तर आपल्याला त्यातल्या 2 गोष्टी ऑलरेडी भगवंतांनी इथे सांगितलेल्या आहेत, की आपण शरीर नाही, आपण आत्मा आहोत. हे आपल्याला दुसऱ्या अध्यायामध्ये सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला सांगितलेलं आहे, आपण 7व्या अध्यायात पाहिलं, 8व्या अध्यायामध्ये पाहिलेलं आहे, की आपण मग त्याच्यानंतर गुह्यम. गुह्य ज्ञान म्हणजे आपण शरीर नाही, आपण आत्मा आहोत. गुह्यम म्हणजे आपण 7व्या 8व्या अध्यायामध्ये आपण भगवंताचेच अंश आहोत. भगवंताच्या ज्या शक्ती ज्या आहेत, ज्या अभिव्यक्ती ज्या आहेत, त्याचेच आपण अंश आहोत. हे कुठेतरी 7व्या 8व्या अध्यायामध्ये पाहिलेलं आहे. मग गुह्यतमम म्हणजे काय? तर ते आपण आजच्या अध्यायात भगवंत आपल्याला सांगणार आहेत. आणि मग ह्या ज्ञानाचा उपयोग आपल्याला चिरंतन कालासाठी होतो. म्हणजे आपल्याला अजून काही आपण कर्मबंधनात अडकतो, बरोबर? मग त्या कर्माचं फलित म्हणून बघा, आपण बरेच जण आपल्या घरात प्रारब्ध हा शब्द नेहमी वापरला जातो. काय याच्या प्रारब्धात लिहिलंय, काय त्याच्या प्रारब्धात लिहिलंय, काय माझ्या प्रारब्धात दिलंय. मग प्रारब्ध म्हणजे आपण जे जन्मापासून घेऊन येतो, तो आहे प्रारब्ध. त्याच्यानंतर दुसरं आहे फलमुख, म्हणजे आपण जे कर्म करतो तर त्याचा आपल्याला लगेच ह्याच जन्मामध्ये लगेचच आपल्याला त्याचा कुठेतरी त्याचं फलित आपल्याला भोगावं लागतं किंवा मग चांगलं वाईट जे असेल ते. दुसरं आहे कुटुंब. ते ह्या जन्मामध्ये शेवटी नाही तर कदाचित पुढच्या जन्मामध्ये आपल्याला त्या कर्माचं फलित भोगावं लागतं. आणि तिसरं आहे बीजम, म्हणजे त्याचं अनेक जन्मानंतर आपल्याला त्याचं फळ जे आहे ते भोगावं लागतं. याचं उदाहरण द्यायचं झालं तर धृतराष्ट्राचं आपल्याला देता येईल, की धृतराष्ट्राच्या जवळजवळ 100 जन्मापूर्वी त्याने 100 ह्याचा त्याने वध केलेला होता आणि म्हणून त्यांना ते फळ भोगण्यासाठी, की त्यांना मग ते 100 मुलं पण प्राप्त व्हावेत, हो की नाही? मग त्यासाठी परत तेवढे पुण्य कर्म पण करायला पाहिजे की नाही? आणि म्हणून मग परत 100 पुत्रांची प्राप्ती आणि मग 100 जन्मानंतर त्याला 100 पुत्रांची प्राप्ती झाली आणि मग म्हणून त्या 100 पुत्रांचा वध झाला, की त्यांना त्या 100 पुत्रांचं दुःख भोगावं लागलं, कारण की त्यांच्यामुळे कोणाला तरी 100 पुत्रांचं दुःख भोगावं लागलं होतं. म्हणून हा एवढा कालावधी जावा लागला. आणि म्हणून काही जे बीज जे असतं, काही तुमच्या कर्माचं बंधन जे असतं, ते तुम्हाला खूप जन्मानुजन्मानंतर भोगावं लागतं. मग हे सगळं जे आहे, की ह्या कर्मबंधनात आपण अडकलेलो असतो आणि म्हणून हे ज्ञान घेणं किंवा हे आपल्याला गरजेचं आहे आणि म्हणून राजविद्या, राजगुह्यम असं म्हटलेलं आहे. मग हे सुखकारक का आहे? तर हे सुखकारक याच्यासाठी आहे, की हे अविनाशी आहे, आचरण करण्यासारखं आहे, सुखकारक असं आहे. आणि मग सुखकारक का आहे? तर हे
आपण हे आत्मसात करायचा प्रयत्न करायचा किंवा ते ज्ञान घेऊन आपण आपल्या श्रद्धा किंवा भक्ती वाढवायचा प्रयत्न करायचा, भगवंताची सेवा करायचा प्रयत्न करायचा. मग भगवंताची सेवा भक्ती करायचे सुद्धा 9 प्रकार आहेत, ज्याला आपण नवविधा भक्ती असं म्हणतो. मग पहिलं आहे श्रवणम. श्रवणम, कीर्तनम, स्मरणम, पादसेवनम, अर्चनम, वंदनम, दास्यम, सख्यम, आत्मनिवेदनम. हे 9 प्रकार आहेत. याला नवविधा भक्ती असं सुद्धा म्हणतात. मग आपण उदाहरणच द्यायचं झालं तर परीक्षित महाराज. परीक्षित महाराजांनी भागवतमचं श्रवण केलं की 7 दिवसामध्ये हे ज्ञान ऐकलं त्यांनी आणि त्यांनी स्वतःचा मृत्यूचा जो आहे ते एक वरदान, त्या मृत्यूचा शाप होता पण त्याचं वरदान म्हणून त्यांनी त्याचा स्वीकार केला आणि ते ज्ञान जे आहे ते 7 दिवसात त्यांनी प्राप्त केलं. त्याच्यानंतर शुकदेव गोस्वामी जे आहेत की ज्यांनी आपल्याला हे सांगितलं, तर म्हणजे परीक्षित महाराजांना हे नाव सांगितलं, तर त्यांनी काय केलं की त्यांनी आत्मनिवेदनम म्हणजे त्याच्यामध्ये किंवा ते ज्ञान त्यांना रिअलाइज झालं किंवा ते ज्ञान त्यांनी कुठे कीर्तनाच्या स्वरूपात सांगितलं, त्यामुळे त्याला कीर्तनम आपण म्हणू शकतो. स्मरणम, स्मरणम मध्ये आपण प्रल्हाद महाराजांचं नाव घेऊ शकतो. त्याच्यानंतर आपण अंबरीश महाराजांचं नाव घेऊ शकतो की त्यांनी वेळोवेळी भगवंताची स्मरण त्यांच्या करत होते, स्मरण भक्तीमध्ये भगवंत होते. पादसेवनम मध्ये माता लक्ष्मी आहेत की ज्या नेहमीच भगवंतांच्या चरणकमलांच्या सेवेमध्ये रुजू असतात. त्याच्यानंतर अर्चनम म्हणजे पृथ्वी महाराज आहेत. त्याच्यानंतर वंदनम मध्ये आपण ध्रुव महाराज म्हणू शकतो, उद्धवांचं उदाहरण घेऊ शकतो. दास्यम म्हणजे आपण हनुमंता पेक्षा दुसरं आपल्याला कुठलंही उदाहरण आपल्याला समोर येणार नाही. सख्यम मध्ये अर्जुन आहेत. आत्मनिवेदनम मध्ये बली महाराज आहेत की त्यांनी आपलं सर्व वामन रूपामध्ये भगवंत जेव्हा गेले होते तेव्हा त्यांनी सर्वच्या सर्व दानामध्ये त्यांनी देऊन टाकलं आणि भगवंतांना शरण गेले. तर हे अशी वेगवेगळी उदाहरणं आहेत की हे आणि म्हणून आपण त्या कुठल्याही एका प्रकाराने तुम्ही भगवंताची भक्ती करू शकता, सेवा करू शकतात आणि तुम्ही हे ज्ञान आचरण कसं करायचं, तर ह्या 9 प्रकारे तुम्ही आचरण करू शकतात. आपण लगेच पुढे जाणार आहोत. हे परंतप अर्जुना, ज्यांची या भक्ती मार्गावर श्रद्धा नाही त्यांना माझी प्राप्ती होऊ शकत नाही, म्हणून ह्या भौतिक जगतामध्ये जन्म मृत्यूच्या मार्गावर त्यांचं पुनरागमन होत राहतं. मग इथं भगवंत म्हणत आहे की मी हे सांगितलेलं आहे की हे गुह्यतम ज्ञान मी कुठेतरी तुम्हाला सांगतो आहे, सांगण्याचा प्रयत्न करतो आहे, पण ज्यांची श्रद्धाच नाही आहे, जिथे विश्वासच नाही आहे, जिथे भाव नाही, जिथे भक्ती नाही, त्यांचं इथे काही होऊ शकत नाही आणि मग ते त्या जन्म मृत्यूच्या चक्रामध्ये अडकणारच आहेत. त्यामुळे हे ज्ञान जे आहे ते तुम्हाला अत्यंत भक्तिभावाने, ज्याचा जसा भाव तसा त्याचा कृपा प्रसाद, तसा त्या पद्धतीनेच त्याला ते मिळणार आहे. आणि म्हणून ज्यांचा जिथे विश्वासच नाही आहे त्यांच्यासाठी हे ज्ञान जे आहे हे तिथे भगवंत अप्रकटच राहतात. मी माझ्या अव्यक्त रूपाद्वारे हे जगत व्यापलेले आहे. सर्व जीव माझ्या ठायी आहेत, परंतु मी त्यांच्या ठायी नाही. तरी हे सर्व सृष्ट पदार्थ माझ्यामध्ये स्थित नाहीत. माझे हे योग्य ऐश्वर्य पहा, जरी सर्व जीवांचा पालन पोषण करता आणि सर्वव्यापी मी आहे, तरी सुद्धा मी या व्यक्त सृष्टीचा अंश नाही. मी स्वतःच सर्व सृष्टीचे उगमस्थान आहे. जसा प्रबळ वारा सर्वत्र वाहतो, नेहमी आकाशात विसावतो, त्याच प्रकारे सर्व प्राणी माझ्यामध्ये विसावतात, हे जाणून घ्या. संपूर्ण भौतिक सृष्टी माझ्या अधीन आहे. माझ्या इच्छेनेच ती पुन्हा पुन्हा व्यक्त होते आणि माझ्या इच्छेने शेवटी तिचा प्रलय होतो. हे धनंजया, ही सर्व कर्म मला बद्ध करू शकत नाहीत. तटस्थाप्रमाणे मी या सर्व भौतिक कर्मापासून अनासक्तच राहतो. आणि मग इथे भगवंत सांगता आहेत, आपण आधी हे बघूया की इथे भगवंत सांगता आहेत की ह्या चराचरामध्ये की मी संपूर्ण
व्यापून राहिलेला आहे किंवा हे संपूर्ण जग जे आहे ह्या माझ्या अव्यक्त रूपाद्वारे मी या जगामध्ये व्यापलेलो आहे. म्हणजे भगवंत जळी स्थळी काष्टी पाषाणी आपण जे म्हणतो चराचरामध्ये इथे भगवंत व्यापून राहिलेले आहेत. मग त्या सर्व प्लॅनेटरी सिस्टम मध्ये असेल चंद्र सूर्य म्हणजे आपल्याला हे सगळं जे ब्रह्मांड जे दिसते आहे ह्या प्रत्येकामध्ये भगवंताची अंतरंगा शक्ती आहे हे आपण ऑलरेडी बघितलेली आहे, हो की नाही. आणि मग दुसरं सांगता आहेत की हे संपूर्ण सृष्टीचं पालन मी करतो आहे. भगवंत हे पुन्हा सांगत आहेत. आपण पाहिलेलं आहे की कालचं आपण त्या माळेचं उदाहरण पाहिलं होतं की नाही, मोत्यांची सर. तर त्या मोत्यांच्या सर मधला जो धागा जो आहे म्हणजे भगवंताची जी शक्ती जी आहे, आपण पृथ्वीवर जी आपण ज्याला गुरुत्वाकर्षण शक्ती जी म्हणतो तर अशा शक्तीद्वारे हे संपूर्ण जग जे आहे ते एका कक्षेमध्ये व्यवस्थित त्याचं जे सृष्टी चक्र ज्याला आपण म्हणू शकतो ते उत्तम पद्धतीने सुरू आहे. तसा वारा सर्वत्र वाहतो, आकाशात विसवतो, त्यामुळे हे सगळे प्राणी जेव्हा प्रलय होतात तेव्हा माझ्यामध्येच विसावतात असं इथे भगवंत सांगता आहेत. आणि ह्या सृष्टीमध्ये जे काही होत आहे, जे घडणारं आहे, घडलेलं आहे, घडणार आहे, तर ह्या सगळ्या गोष्टींचा हे सगळे भगवंताच्याच इच्छेने होत असतो. त्यामुळे ह्या सृष्टीची निर्मिती भगवंताच्या इच्छेने झाली. ह्या सृष्टीचं पालन जे आहे ते भगवंताच्या इच्छेने होतं आहे आणि या सृष्टीचा प्रलय जो आहे तो सुद्धा भगवंताच्याच इच्छेने होत आहे. कुठलंही कर्म भगवंताला बद्ध करू शकत नाही. तटस्थाप्रमाणे भगवंत असतो प्रत्येक कर्मामध्ये आणि त्या कुठल्याही भौतिक कर्मामध्ये तो अडकत नाही, तो अनासक्तच राहतो. आणि म्हणून आपल्या इथे भगवंत आपल्याला सांगता आहेत मया दक्षिण प्रकृती सूयते सचराचरम हेतून अनेन कौंतेय जगद्वीप विवर्तते. हे कौंतेया, माझ्या अनेक शक्तींपैकी एक असणारी ही भौतिक प्रकृती माझ्या अध्यक्षतेखाली कार्य करीत आहे. सर्व चराचर प्राण्यांची निर्मिती करते आणि तिच्या ह्या नियंत्रणाखालीच या सर्व सृष्टींची वारंवार उत्पत्ती आणि संहार होत असतो. तर ह्या संपूर्ण सृष्टी जी आहे ही प्रकृती, भौतिक प्रकृती जी आहे ही भगवंतानेच निर्माण केलेली आहे, त्यांच्या अध्यक्षतेखालीच झालेली आहे. तिचं पालन सुद्धा भगवंतांच्याच काय म्हणू शकतो की इच्छेने होत आहे, त्यांच्याच अध्यक्षतेखाली होत आहे. त्याच्यासाठी त्यांनी काही हेड्स नेमलेले आहेत आणि त्यामुळे तिचं उत्पत्ती, संहार आणि तिचं पालन पोषण हे सगळं भगवंताच्याच अध्यक्षतेखाली होत आहे. आता इथे भगवंतांनी एक शब्द वापरलेला आहे किंवा इथे सगळं वापरलं आहे की मी नेहमी तटस्थ असतो, मी ह्या भौतिक कर्मापासून, भौतिक प्रकृतीपासून नेहमीच अनासक्त असतो. त्या गोष्टी मला बद्ध करू शकत नाही. मी त्याच्यामध्ये आहे पण मी त्याच्या सुद्धा नाही असं हे नेहमी सांगत असतात भगवंत. किंवा आपल्याला प्रत्येक ठिकाणी आपल्याला हे बघायला मिळतं. इथे हे आहे, याला म्हणतात अचिंत्य भेदाभेद तत्व. आता अचिंत्य भेदाभेद तत्व म्हणजे काय, तर त्याच्यासाठी आपल्या घरातलं उदाहरण द्यायचं झालं तर आपल्या प्रत्येकाच्या घरी दही असतं. आपण रोज रात्री दही विरसतो, दूध विरसतो, हो की नाही, दुधाला विरजण लावतो आणि मग सकाळी त्याचं उठून दही होतं. मग 2 दिवसांनी ते आपण किंवा थोडस हे झालं दही ते आपण त्याचं लोणी काढतो, ताक काढतो आणि तूप काढतो. तर दूध, दही, त्याच्यानंतर लोणी, ताक, तूप, तर ह्या सगळ्यांमध्ये मला सांगा प्रत्येकाचे गुणधर्म वेगळा, चव वेगळी. एक उष्ण आहे तर एक शीतल आहे, म्हणजे प्रत्येकाचे गुणधर्म वेगळे आहेत. काही औषध म्हणून वापरलं जातं, म्हणजे एक कुठल्या म्हणजे ताक जे आहे ते थंडावासाठी वापरलं जातं. उष्णता निर्माण करायची असेल तर दही वापरलं जातं. म्हणजे प्रत्येकाचे गुणधर्म वेगळे आहेत. तुपाचा अजून वेगळाच गुणधर्म आहे. तुप हो की नाही, म्हणजे काय, तर ह्या सगळ्याचा गुणधर्म वेगळा आहे. पण त्याची सुरुवात कशापासून झालेली आहे, दुधापासून झाली आहे. त्या प्रत्येक वस्तूमध्ये किंवा प्रत्येक रूपामध्ये आपण म्हणू शकतो दूध आहे.
पण जेव्हा दुधामध्ये आपण म्हणू शकतो की दुधात तूप आहे, दुधात दही आहे, दुधात लोणी आहे, दुधात ताक आहे, असं आपण म्हणू शकतो का? नाही. तसंच आहे, भगवंत जे आहेत ते एका दुधासारखे आहेत आणि हे सर्व त्यांच्या ज्या अभिव्यक्ती आहेत, त्यांच्या ज्या शक्ती ज्या आहेत, या दही, लोणी, ताक, तूप याच्यासारख्या आहेत आणि याला अचिंत्य भेदाभेद तत्व असं म्हणतात, की दूध हे प्रत्येकामध्ये आहे. पण याचा अर्थ असा नाही की तुपामध्ये दूध आहे, लोण्यामध्ये दूध आहे. आपण सॉरी, मी उलटं बोलली की तुपामध्ये दूध आहे कारण की त्याच्यापासूनच बनलेलं आहे. लोण्यामध्ये दूध आहे कारण त्याच्यापासूनच बनलेलं आहे. पण दुधामध्ये तूपही नाही, दुधामध्ये लोणीही नाही, दुधामध्ये ताकही नाही. दूध हे दूधच आहे. तर असे हे अचिंत्य भेदाभेद तत्व. आता आपण पुढे जाणार आहोत. पण कसं आहे की इथे भगवंत एवढं सांगता आहे किंवा आपल्या ह्या शास्त्रांमध्ये आपण आता कलियुगाचा जर भाग घ्यायचा झालं तर शास्त्रांमध्ये दिलेलं आहे, सगळीकडे दिलं आहे. पण तरीही काही लोक असतात की ज्यांचा भगवंतावर विश्वासच नाही. तर त्यांच्यासाठी इथे भगवंत म्हणतात, अवजानन्ति मा मूढा मानुश्री तनुमाश्रितम परम भावम जानंतो मम भूत महेश्वरम. जेव्हा मी मानव सदृश्य रूपामध्ये अवतीर्ण होतो तेव्हा मूर्ख लोक माझा उपहास करतात. अस्तित्वातील सर्व वस्तूंचा परम अधीश्वर म्हणून माझे दिव्य स्वरूप ते जाणत नाही. आणि मग अशा लोकांचं कसं असतं बघा, मोघाशा मोघ कर्मण मोघ ज्ञाना विचेतसा राक्षसीमा आसुरीच एव प्रकृती मोहिनी श्रिता. जे अशा प्रकारे लोक गोंधळलेले आहेत ते राक्षसी नास्तिक विचारांनी आकर्षित होतात. त्या भ्रामित अवस्थेत त्यांच्या मुक्तीच्या आशा त्यांचे फलदायी क्रियाकलाप आहेत. त्यांची ज्ञान संस्कृती या सर्वांचा पराभव झालेला आहे. मग इथे भगवंताने सांगितलेलं आहे की ज्यांना भगवंत हे मुळात परमात्मा स्वरूप आहे हे मुळीच मान्यच नाही आहे आणि त्यामुळे त्यांना भगवंत हा कोणीतरी मनुष्य आहे, मनुष्य म्हणून जन्म घेतलेला आहे वगैरे. आता आपण महाभारताचं उदाहरण घ्यायचं झालं तर तिथे दुर्योधन आहे, धृतराष्ट्र आहे, असे अनेक शकुनी आहे, म्हणजे असे अनेक तिथे उपस्थित लोक आहेत की तिथे समोर भगवान श्रीकृष्ण आहे पण ते परमात्मा म्हणून आहेत हा त्यांच्यावर विश्वासच नाही आहे. ते मान्य करायला ते रेडीच नाही आहेत, तयारच नाही आहेत. नाही की इथे कोणीतरी आहे म्हणून हे परमात्मा आहेत. आपण समोर परमात्मा देव असेल तर आपण एखादी गोष्ट करायला, चुकीची गोष्ट करायला सुद्धा आपण आपण घाबरू किंवा आपण नाही करणार. म्हणजे आपण धाक कोणाचा तरी असतो की नाही, की नाही आपल्याला काहीतरी कोणतरी बघतं आहे, परमात्मा आहे, काहीतरी होईल, असं होईल. नाही, तर तिथे त्यांना त्याची जाणीवच नाही. त्यांना असं एक साधारण मनुष्य, एक राजा पण नाही, तो एका काय म्हणतो शकतो की गायी चारणारा वगैरे ते काही काय म्हणत होते की त्यांना जरासंध मान्यच नव्हतं, कंसाला मान्यच नव्हतं की हे भगवान श्रीकृष्ण आहेत म्हणून. तर असं सगळं जे आहे त्यांच्या अशा लोकांसाठी किंवा कलियुगात सुद्धा अनेक लोक आहेत की त्यांना असं वाटतं की भगवंत हे निर्गुण निराकार आहेत किंवा नाहीच आहेत आणि असे हे मूर्ख लोक भगवंताचा उपहास करतात, भगवंताचं दिव्य स्वरूप जाणू शकत नाही. त्यांना म्हटलं आहे मोघाशा मोघ कर्मण. आणि असे लोक जे आहेत, जे मूर्ख आहेत, मूढ आहेत, त्यांना ते भ्रमित अवस्थेत असतात आणि मग त्यांचं काय होतं, राक्षसीन आसुरींच एव, म्हणजे ते राक्षसी आणि आसुरी प्रवृत्ती ज्या आहेत, तमोगुण जो आहे त्यांच्यातला तो वाढीस लागतो. राक्षसी नास्तिक प्रवृत्ती त्यांच्या विचारांना आकर्षित करतात. रजोगुण आणि रजोगुण पेक्षाही तमोगुण हा त्यांना जास्त त्यांच्या मधला तो वाढीस लागतो आणि मग शेवटी काय होतं, ते स्वतःच अधःपतन करण्यास कारणीभूत होतात. पण असेही काही लोक आहेत की जे भगवंतांना खूप अगदी भगवंतांची भक्ती मनापासून करतात, भाव आहे तिथे, प्रेम आहे, समर्पण भावना आहे. आपण समर्पण भावना आपण म्हणतो. मी तुम्हाला पण आधी पण एक उदाहरण दिलं होतं की भगवंताबरोबर प्रेम कसं असलं पाहिजे. तर आई आणि मुलाचं कसं नातं असतं किंवा आईची जी मुलाबद्दलची ओढ असते, प्रेम असतं. मला सांगा, आपण नेहमी एखाद्या आईची थोरवी गातो, गोडवे गातो. का गातो बरं? ते आई आहे म्हणून नाही गात.
तर तिच्यामध्ये ती समर्पण वृत्ती आहे. मुलासाठी कुठल्याही गोष्टीचा त्याग करण्याची वृत्ती आहे. आणि ज्याला आपण प्रेम असं म्हणतो, प्रेम भावना म्हणतो, की छोट्या छोट्या गोष्टींचा त्याग मुलासाठी, मुलांसाठी, मुलीसाठी जे काही असेल ते. आणि म्हणून आई थोर, म्हणून आईचे आपल्याकडे एवढे गोडवे गायले जातात, कविता लिहिल्या जातात, लेख लिहिले जातात, कारण तिच्यामध्ये असलेली ती समर्पण वृत्ती. भक्ताचं सुद्धा असंच आहे, की एका भक्तामध्ये ज्याला आपण इथे भगवंतांनी त्याग असं म्हटलेलं आहे, म्हणून भगवंत म्हणतात कर्म फळाचा त्याग, तो समर्पण भाव जो आहे. आणि म्हणून असेही लोक आहेत. महात्मा नस्तु मां पार्थ दैवी प्रकृती आश्रितः भजन भजन्त्य अन्य मनसो ज्ञात्वा भूतादिम अव्ययम. हे पार्थ, मोहित न झालेले महात्मेजन दैवी प्रकृतीच्या आश्रयाखाली असतात. ते भक्तीमध्ये पूर्णपणे युक्त झालेले असतात, कारण ते मला सृष्टीचे आदी कारण आणि अविनाशी पुरुषोत्तम भगवान म्हणून जाणतात. असे अनेक लोक जे आहेत, की जे माझी खूप मनोभावे पूजा करतात, अर्चा करतात, अध्यात्माच्या एक एक पायऱ्या, एक एक टप्पे पुढे करत जातात, जे कालांतराने महात्मा म्हणून हळूहळू कर्माचा बॅलन्स वाढत जातो, पण हळूहळू पुढे पुढे जात कालांतराने ते असे अनेक महात्मे आहेत, की जे माझ्या आश्रयाखाली येतात, मला शरण समर्पित होतात, मला शरण येतात आणि अनन्य भक्तीला लागतात. तर आपल्याला एक छोटस उदाहरण आहे. माधवेंद्र पुरी आहेत, हे तुम्हाला दिसत आहेत. आणि माधवेंद्र पुरी म्हणजे आपण आता भक्तांचे सुद्धा जर आपण टप्पे आपण पाहिले, आपण 9 टप्पे पाहिले, त्याच्यानंतर आपण भक्तीचे प्रकार पाहिले, तर इथे माधवेंद्र पुरी जे आहेत, हे मग भक्तांचे सुद्धा आपण प्रकार म्हणू शकतो. म्हणजे हे एक त्याच्यामध्ये आहे, की कनिष्ठ अधिकारी, मध्यम अधिकारी आणि उत्तम अधिकारी. हे त्याच्यात पण स्टेजेस आहे. म्हणजे काय अडथळ्यांमधनं जावं लागतं आणि जावं लागतं. मग त्याच्यात एक जो भक्त पुढे जातो, ज्याला आपण सीनियर, ज्युनियर लेव्हल असं म्हणू शकतो, तसं कनिष्ठ, मध्यम आणि उत्तम. तर माधवेंद्र पुरी जे होते, हे उत्तम अधिकारी ह्या गणनेमध्ये भक्तांच्या येत होते, असं आपण म्हणू शकतो भगवंताच्या. तर ते सुद्धा भगवंताचे उत्तम अधिकारी, म्हणजे असे भक्त होते. आणि एका गावावरून दुसऱ्या गावामध्ये ते नेहमीच गमन करत असत, भक्तांचा प्रचार प्रसार करत असत. तर एकदा ते असेच चालले होते आणि भक्ती करायची, भगवंताची सेवा करायची. आणि त्यांनी ते ब्राह्मण कर्म करत होते, आणि म्हणून ते ब्राह्मण आपण म्हणू शकतो होते. आणि मग आपल्याला जी काही भिक्षा मिळेल आणि मग तेवढंच ग्रहण करायचं. त्या दिवशी भिक्षा नाही मिळाली, त्या दिवशी तो भगवंताची इच्छा म्हणून उपवास धरायचा. आणि अशी त्यांचं जीवन व्यतीत होत होतं, अशी त्यांची दिनचर्या होती, असं आपण म्हणू शकतो. आणि मग एकदा असेच ते निघाले होते आणि काशीला जात होते. आणि वाटेमध्ये एका पूर्वी कसा पायीच प्रवास असायचा की नाही, मग एक गाव लागलं. तिथे ते म्हणाले, की आपण आज इथे मुक्काम करू. मग त्या नदीकाठी बसले, एका झाडाखाली बसले. त्यांचे जे रोजचं काही नामस्मरण असेल ते करत होते. आणि मग जी काही सकाळपासून बसले होते, संध्याकाळ झाली तरी कुठलीही कोणीही आलं नाही भिक्षा द्यायला वगैरे. तर त्यांनी काही हे नाही केलं, की ठीक आहे भिक्षा नाही ती भगवंताची इच्छा म्हणून त्यांनी एवढा काही विचार केला नाही. शेवटी ते उत्तम अधिकारी होते, त्यामुळे त्यांच्यासाठी हे जे भौतिक जे आहे किंवा इंद्रिय इच्छा ज्या आहेत, तहान, भूक वगैरे, त्याच्या फार पलीकडे ते आलेले होते. आणि मग असंच ते पुन्हा भगवंताचं नाम घेत असताना तिथे एक लहान मुलगा आला. आणि त्याच्या हातात एक आपण काय म्हणू शकतो, मडकं होतं. आणि त्या मडक्यामध्ये दूध होतं. आणि माधवेंद्र पुरींना त्यांनी उठवलं आणि त्यांना सांगितलं, की हे मी तुम्हाला भिक्षा म्हणून आणलेलं आहे, तर तुम्ही हे स्वीकारा. तर माधवेंद्र पुरी म्हणाले, तू कोण, तुझं नाव काय वगैरे. तर म्हणे, माझं नाव गोपाल आहे आणि माझ्या आईची अशी इच्छा असते नेहमी, की आपल्या गावामध्ये कोणीही वाटसरू
किंवा गावातले कुठलेही गावकरी जे असतील ते कोणीही भुकेलं राहता कामा नये. आणि म्हणून तुम्ही हे जे आहे हे दूध स्वीकारा. पण हे मडकं जे आहे ते कुठे टाकू नका, फेकू नका. मी संध्याकाळून जेव्हा परत घरी जाईन, आता मी जरा बाहेर जातो आहे. परत घरी जाईन तेव्हा नेताना घेऊन जाईन. माधवेंद्रपुरी म्हणाले हरकत नाही. आणि त्यांनी ते दान जे आहे किंवा ती भिक्षा जी आहे ती स्वीकारली. आणि मग तो मुलगा जो होता छोटा गोपाल, तो तिकडनं निघून गेला. त्यांनी त्या दुधाचं प्राशन केलं आणि ते मडकं त्यांनी सांगितल्याप्रमाणे तसंच पुन्हा पाण्याने ते धुवून ठेवून दिलं, की तो मुलगा येईल आणि घेऊन जाईल. आणि हे आपल्या पुन्हा साधनेला बसले त्यांचं काय. आणि मग रात्र झाली. रात्र झाली तरी तो मुलगा आला नाही. मग यांची झोपायची वेळ झाली, विश्रामाची वेळ झाली. मग ते तिथेच झाडाखालीच ते झोपले त्यांनी. आणि मग झोपेत त्यांना एक स्वप्न पडलं आणि स्वप्नामध्ये त्यांना असं दिसलं, की जो मुलगा संध्याकाळी त्यांना दूध घेऊन, भिक्षा घेऊन आला होता, तर तो त्यांना सांगतो आहे, की मला वाचवा, मला वाचवा. आणि तो कुठल्यातरी एका इथून बाहेर काढा, मला इथून बाहेर काढा. आणि तो कुठल्यातरी मातीच्या ढिगाऱ्याखाली, पालापाचोळ्यांच्या ढिगाऱ्याखाली असा तो अडकलेला आहे. आणि ते स्वप्न बघून ते खडाडून जागे झाले माधवेंद्रपुरी. आजूबाजूला त्यांना आणखी नवीन गाव होतं, काही समजेना. मग त्यांनी थोडंसं गावकऱ्यांकडे गेले. त्यांनी त्यांना सांगितलं, "इथं गोपाल नावाचा कोण मुलगा आहे, तो अडकलेला आहे." तर गावकरी म्हणाले, "आमच्या गावात गोपाल नावाचा कोणीही मुलगा नाही." तर म्हणे, "नाही." त्यांनी त्यांचं वर्णन केलं. तर म्हणे, "नाही, असा कोणीच मुलगा नाही आहे. पण म्हणे तो अशा-अशा ठिकाणी त्याने मला काल दूध दिलं आणि तो अशा-अशा ठिकाणी अडकलेला आहे." मग त्यांनी ते ठिकाण सांगितलं. तर ते ठिकाण त्या गावाजवळच होतं. तर म्हणे, "हे ठिकाण तर आपल्याच गावाजवळचं आहे. मग चला आपण जाऊन बघू." म्हणून ते इथं थोडंसं टेकडीपाशी आहे वर, असं म्हणून मग ते सगळे गावकरी आणि माधवेंद्रपुरी तिकडे गेले. आणि माधवेंद्रपुरी तिथे गेल्यानंतर त्यांना ती जागा दिसली, की हीच माझ्या स्वप्नात आली होती. आणि मग तिथे भरपूर पालापाचोळा, भरपूर मातीचा ढिगारा वगैरे सगळं असं होतं. आणि ते सगळं बाजूला काढलं आणि बाजूला केलं. ती माती बाजूला काढली थोडीशी याच्याने, त्यांनी जे काही साधनं आणली होती त्याच्याने. आणि मग त्यांना तिथे एक भगवंतांची मूर्ती मिळाली. आणि तीच जी मूर्ती जी आहे ती आज नाथधाम म्हणून, नाथद्वार म्हणून जे आहे की तिथे तर ती मूर्तीची प्रतिष्ठापना तिथं केलेली आहे माधवेंद्रपुरींनी. आणि तीच आणि मग तेव्हा माधवेंद्रपुरींच्या असं लक्षात आलं, की जो लहान मुलगा जो आलेला होता, तो दुसरं-तिसरं कोणी नसून ते साक्षात भगवान श्रीकृष्ण होते, की त्यांच्या भक्ताला ते दूध घेऊन आलेले होते. आणि खूप आनंद झाला होता त्यांना. आणि त्याच आनंदाच्या भरात त्यांनी त्या मूर्तीची त्यांनी तिथे प्रतिष्ठापना केली. अजूनही नाथद्वारला जर तुम्ही गेलात, तर तुम्हाला तीच मूर्ती जी त्यांना स्वप्नात आली होती आणि ती खणल्यानंतर त्यांना ती मूर्ती मिळाली आणि त्याचं तिथे मोठं आज मंदिर उभारलेलं आहे. तर असे हे जे भक्तांसाठी भगवंत नेहमीच त्यांच्यासाठी उभे असतात. मग आता प्रश्न पडतो, की अशा भक्तांना, असे हे जे उत्तम अधिकारी, मध्यम अधिकारी आपण असं म्हटलं की नाही. मग अशा ह्या भक्तांना आपण कसं ओळखायचं? जे भगवंताचे शुद्ध भक्त ज्याला आपण म्हणतो, प्युअर भक्त, शुद्ध भक्त, त्यांना कसं ओळखायचं? तर त्याचंही इथं भगवंत सांगताहेत, "सततं कीर्तयन्तो यतन्तश्च दृढव्रता, नमस्यन्तश्च मा भक्त्या नित्ययुक्ता उपासते." असे जे महात्मेजन असतात, सतत माझं कीर्तन करीत, दृढ निश्चयाने प्रयत्न करीत आणि मला वंदन करीत, भक्तिभावाने नित्य माझी उपासना करतात. मग इथे आपल्याला इथं उदाहरण आहे, की इथे प्रभुपाद यांचं उदाहरण आहे किंवा असे अनेक महात्मेजन संत पदावर जे आहेत, गुरुपदावर जे आहेत, की ते त्यांचा निश्चय इतका दृढ असतो, की आपल्याकडे जर आपण कुठल्याही संतांचं चरित्र बघा, की ते असं असे सुखाच्या राशीमध्ये लोळता आहेत किंवा समृद्ध आहेत, असं नाही. तुम्ही भागवतामधल्या कथा ऐका. कुठलाच जो भगवंताचा शुद्ध भक्त जो आहे,
की अगदी नारद मुनीपासून तुम्ही कुठल्याही भक्ताचे तुम्ही आत्मचरित्र वाचा, ऐका, कथा वाचा, कथा ऐका किंवा आपली महाराष्ट्राची ही संतभूमी आहे, कुठल्याही संताचे एखादं आत्मचरित्र वाचा, तो अशा सुखाच्या राशीमध्ये कधीच लोळलेला नाही आहे, कारण ती भौतिक सुख आहेत. पण त्यांचा मग अगदी 8वा विश्व दारिद्र्य जरी असेल समोर, तरी त्यांचा निश्चय किती दृढ असतो, की ते मी भगवंताची भक्ती करणार. कुठलंही काहीही समोर कुठलीही सिच्युएशन असो, त्यांचा निश्चय जराही ढळत नाही, ढळमळत नाही. तर असा दृढ निश्चयी तो सतत माझं नाम घेत असतो, कीर्तन करत असतो, माझ्या भक्तीमध्ये लीन असतो, माझी नित्य उपासना करत असतो. तोच माझा शुद्ध भक्त आहे, असं इथे भगवंतांनी सांगितलेलं आहे. मग इथे भगवंत पुन्हा आपल्याला सांगता आहेत, की आपलं आणि भगवंतामधलं काय नातं आहे. पिताहम अस्य जगतो माता धाता पितामह वैद्यम पवित्रम ओंकारा वृक्षाम यजुरैव च. मीच या जगाचा पिता आहे, माता आहे, आधार आहे, पितामह आहे, मी स्नेह आहे, शुद्धीकर्ता आणि ओंकार आहे. तसेच ऋग्वेद, सामवेद आणि यजुर्वेदही मीच आहे. मग असं इथे भगवंत सांगत आहेत, की आपलं आणि भगवंतामधलं जे नातं जे आहे, म्हणजे आपण संबंध, अभ्युदय आणि प्रयोजन. कुठेतरी आपल्या आजच्या अध्यायापासून आपल्याला बऱ्याच अध्यायांमध्ये आपल्याला हे बघायला मिळेल, की आपला आणि भगवंतांचा संबंध काय आहे. तर भगवंत हे आपल्या जगाचे पिता आहेत. जगत पिता आपण ज्याला म्हणतो, त्यांच्यामुळेच प्रकृतीची निर्मिती झालेली आहे. त्यामुळे त्यांना आपण जगत माताही म्हणू शकतो. आपल्या सगळ्यांचा आधारस्तंभ आहे, आधारभूत आहे, हो की नाही. आपण त्यांचे अंश आहोत. आपण हे जे शरीर धारण केलेलं आहे, तर ह्या शरीराला चेतना देण्याचं काम कोण करत आहे, हो की नाही. त्या आपल्यामध्ये जो आत्मा जो आहे तो कोणाचा अंश आहे. त्यामुळे आपल्या सगळ्यांचा आधार जो आहे भगवान श्रीकृष्ण आहेत, आपले पितामह आहेत. कारण की जे प्रथम मनु जे आहेत, की म्हणजे जे मानव जातीचे प्रथम पिता आपण म्हणू शकतो, ज्यांच्यापासून मानव जातीचा उद्धार म्हणजे पुढे विकसित झाली, किंवा ह्या ज्या 84 लक्ष योनी ज्या आहेत, ते ह्या लक्ष योनी ह्या विकसित कशा झाल्या, तर जे प्रथम बीज जे असेल, जे प्रथम हे ते बीज धारण करणं ते कोणी दिलेलं आहे, ते भगवंतांनीच दिलेलं आहे की नाही. त्यामुळे आणि त्यांचेच आपण अँसिस्टर आहोत आपण असं म्हणू शकतो. त्यामुळे ते आपले पितामहही झाले, हो की नाही. मग आपण ओंकारामध्ये भगवंत आहेत. त्याच्यानंतर ऋग्वेद, सामवेद, आपण हे जे दिव्य ज्ञान जे म्हणतो, त्या वेदांमध्ये जे आहे तर ते ज्ञान म्हणजे कोण आहे, तर तिथे भगवंत आहेत असं ते सांगत आहेत. मग सृष्टीची निर्मिती केली तर ती चालवायची कशी, ती नेमकी काय आहे, कशासाठी केलेली आहे. प्रत्येकासाठीच काहीतरी कर्म योजून ठेवलेले आहेत, त्याने ती कशी करावीत, कशी पार पडावीत, हे सगळं कशात दिलेलं आहे ते सुद्धा भगवंतांनीच दिलेलं आहे. म्हणून भगवंत म्हणत आहेत, की हे वेद जे आहेत, ऋग्वेद, सामवेद, यजुर्वेद, हे सगळे माझ्यापासूनच निर्माण झालेलं आहे, माझ्याच अंतरंगा शक्तीचा भाग आहे. आणि मग पुढे म्हणत आहेत, मीच ध्येय, पोषण करता, प्रभू, साक्षी, निवास, आश्रयस्थान आणि अत्यंत जीवलग मित्र आहे. उत्पत्ती आणि प्रलय सर्वांचा आधार, विश्रामस्थान आणि अविनाशी बीजही मीच आहे. म्हणजे इथे भगवंत पुन्हा तेच सांगत आहेत. त्याच्यानंतर म्हणत आहेत, हे अर्जुना, मी उष्णता देतो, मीच पाऊस पाडवितो, थांबवितो, मीच अमृतत्व आहे, मूर्तिमंत मृत्यूही मीच आहे, चेत आणि जड पदार्थ म्हणजे सत आणि असत दोन्हीमध्येही मीच स्थित आहे. म्हणजे जी आध्यात्मिक प्रकृती आहे, जी भौतिक प्रकृती आहे, तीही मीच आहे. हे सृष्टी चक्रही माझ्यामुळेच चालू आहे. मग पाऊस पडतो आहे, उन्हाळा, हिवाळा, हे जे ऋतू जे आहेत हे सगळे माझ्यामुळेच हे व्यवस्थित सुरू आहे. आणि दुसरीकडे म्हणतायत, की मूर्तिमंत मृत्यू ही मीच आहे. म्हणजे आपल्या आत्म्यासाठी एक निर्णायक क्षण कुठला असतो, किंवा आपल्या संपूर्ण आपण जीवन जर एक आपण हे म्हटलं, की एक जसं आपण एखादं
अकॅडमिक इयर कसं असतं तसं एका आत्म्याचं जर आपण अकॅडमिक इयर जर असं म्हटलं तर जो परीक्षेचा जो भाग जो असतो तो एक शेवटचा श्वास असतो, हो की नाही? त्या क्षणी जर आपण भगवंताला स्मरण केलं तर आपल्याला त्या क्षणी मोक्ष मिळतो. नाही तर आहेच पुढचा जन्म कुठल्या तरी 84 लक्ष योनीमध्ये. तर त्यामुळे तो जो निर्णायक क्षण जो आहे मूर्तिमंत मृत्यू असं ज्याला म्हटलेलं आहे तर तेही मीच आहे असं इथे भगवंत सांगता आहेत. आणि मग पुढे म्हणता आहे की वेदाध्ययन करणारे, सोमरसाचे पान करणारे, स्वर्गलोकाची प्राप्ती करीत अप्रत्यक्षपणे माझेच पूजन करतात, असे पापकर्मापासून शुद्ध झालेले लोक इंद्राच्या पुण्य लोकांमध्ये जन्म घेतात आणि त्या ठिकाणी ते देवांप्रमाणे दिव्य भोग उपभोगतात. याप्रमाणे स्वर्ग लोकातील अमर्याद विषय सुखांचा भोग घेऊन पुण्यकर्म क्षीण झाल्यावर ते पुन्हा या मृत्यू लोकात परत येतात. अशा रीतीने वेदोक्त धर्माचे पालन करून जे इंद्रियोपभोग घेतात, प्राप्त करतात, त्यांना पुन्हा पुन्हा केवळ जन्म मृत्यूच्या चक्रात पडावे लागते. मग आपण पाहिलं की भगवंताने आपल्यामधलं नातं पाहिलं. ह्या सृष्टीची निर्मिती त्यांनी केलेली आहे. तेच पितामह आहेत, तेच माता आहेत. त्यांनी आपल्याला आपण संबंध पाहिला. मग आपला अभ्युदय काय आहे की कर्म करणं. कर्म काय आहे की कर्म करता करता भगवंत आहे. मग कर्म आपल्याला आपला विहित कर्म काय आहे की भगवंताची सेवा करणं, भगवंताची भक्ती करणं, हो की नाही? मग त्याचे सुद्धा आता प्रकार पडलेले आहेत. कारण की आपण ह्या आपला आत्माबद्ध आत्मा आहे. त्यामुळे ह्या प्रकृतीमुळे अडकल्यामुळे आपल्यामध्ये रजोगुण, तमोगुण आणि सात्विक गुण, सत्वगुण हे तिन्ही गुण आहेत कमी जास्त प्रभावाने. मग आपल्या कर्माचेही प्रकार पडतात. मग विकर्म आहे, सकर्म आहे, अकर्म आहे. मग सकर्म मग इथे सांगितलेलं आहे की जे विहित कर्म उत्तम पद्धतीने पार पडत आहेत, पण त्यामध्ये काहीतरी इच्छा आहे, सुप्त इच्छा आहे, भौतिक इच्छा आहे, भौतिक आसक्ती आहे, भौतिक प्रलोभन आहेत. मग त्याच्यासाठी मग काय आहे की तुम्ही कितीही चांगले कर्म केले, उत्तम कर्म केले, कदाचित तुमचा उद्धार होऊ शकतो. पण मग तुमचा उद्धार म्हणजे काय? तर तुम्ही स्वर्गलोकात जाऊ शकतात. देवांचं कसं दिव्य उपभोग घेतात तसे तुम्ही ते स्वर्गसुख उपभोगू शकतात. पण ते आज ना उद्या तो बॅलन्स आहे, पुण्याचा बॅलन्स आहे, तो कमी होणारच आहे, तो क्षीण होणार आहे. जेवढं तुम्ही सुख उपभोगाल तेवढं तुमचं काय म्हणू शकतात की तो बॅलन्स खर्च होतोय पुण्याचा. आणि मग तशा पद्धतीने तो खर्च होतोय, बॅलन्स शून्य झाला की पुन्हा याचं मृत्यू लोकात. मग पुन्हा मृत्यू लोकात पुन्हा नव्याने कर्म करा, हो की नाही? किंवा विकर्म असेल, पापकर्म असेल तर तुम्हाला पृथ्वी लोकावरच जन्म आहे. वेगवेगळ्या 84 लक्ष योनी आहेत. तर त्याच्यापेक्षाही घनघोर पाप असेल तर आहेच. आता विताळ पाताळ तुमच्या लोअर प्लॅनेट्स मध्ये तुमचा जन्म होतो आहे, हो की नाही? म्हणजे तुम्ही जन्म आणि मृत्यूच्या चक्रातून काही बाहेर पडत नाही. मग हे चक्र कसं आहे? ह्या जायंट व्हील सारखं आहे. मेरी गो राऊंड गोल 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 फिरत आहे. वर या खाली या, वर या खाली या, हो की नाही? वर जायचं म्हणजे तुम्ही स्वर्ग लोकात गेलात. अधःपतन म्हणजे तुम्ही अजून खालच्या प्लॅनेट्स मध्ये कुठेतरी जातायत, नाहीतर असं मध्ये तरंगत आहेत मृत्यू लोकामध्ये. पण या चक्राच्या बाहेर काय तुमची सुटका नाही, त्याच्या बाहेर काय तुम्हाला पडणं नाही. हे जे आहे हे आपण जन्म मृत्यूच्या चक्रामध्ये आपण अडतो आहोत. आणि मग त्याच्यापासून आपल्याला बाहेर पडायचं असेल, आपल्याला अकर्माचा बॅलन्स वाढवायचा असेल तर आपल्याला काय करायचं आहे? अनन्याश्चिंतयन्तो मा ये जना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. ते माझी भक्तिभावाने पूजा करतात, माझी दिव्य स्वरूपाने चिंतन करतात. ज्यांच्याकडे जे उणे आहे ते मी त्यांच्याकडे नेतो आणि ज्यांच्याकडे जे आहे ते मी जपतो. आता मला सांगा, इथे एक हा शब्द आहे, इथे एक हे या श्लोकामध्ये एक दोन इथे लिहिलेलं आहे योगक्षेमं वहाम्यहम्. तर मला सांगाल का हे तुम्ही कुठे ऐकलेलं आहे? हरे कृष्ण. LIC. LIC मध्ये. LIC मध्ये, बरोबर. तर हे जे तुम्ही ऐकलेलं आहे हे LIC चं तुमचं ब्रीद वाक्य आहे. त्यांनी ऍडव्हर्टाईज केलेली आहे की योगक्षेमं वहाम्यहम्. LIC चं कसं असतं, आपण 10 काहीतरी त्यांचे असतात एवढे प्रीमियम भरा
आणि दर वर्षाला एक प्रीमियम असं 10 वर्ष भरा आणि मग काहीतरी एक तुमची सम एश्युर्ड असते. जर ते पूर्ण झाल्यावरती मिळते, नाहीतर जर तुमचा मध्येच त्या 10 वर्षामध्ये मृत्यू झाला, तर जो कोणी आहे त्याला त्याला ती सम एश्युर्ड किंवा ती हे मिळते, अमाउंट पूर्ण मिळते. मग तुम्ही 2 प्रीमियम भरले असतील, 3 प्रीमियम भरलं असेल, जे काय असेल ते. हो की नाही? आणि म्हणून त्यांनी म्हटलेलं आहे, की त्यांच्याकडे जे उणं आहे आणि जे म्हणजे जे दिलेलं आहे, म्हणजे जे काही 2-3 प्रीमियम भरलेले आहेत ते, प्लस जी काही सम एश्युर्ड आहे, जे नाही भरलेले आहेत, पण जे तुम्हाला आम्ही प्रॉमिस केलेलं आहे, ते सुद्धा आम्ही देतो. योगक्षेमं वहाम्यहम्. भगवंताचंही हेच म्हणणं आहे, की तुम्ही माझी भक्ती करता आहात ना, बस. तो प्रेमभाव, तो समर्पण भाव, तो भक्तिभाव, ती श्रद्धा हीच महत्वाची आहे. त्या अनन्य भक्तीने तुम्ही माझी भक्ती करा. माझ्या सेवेमध्ये माझं पूजन अर्चन करा. तर तुमच्याकडे जे आहे किंवा जे नाही त्याची चिंता तुम्ही करू नका. आणि तुम्ही फक्त आणि फक्त संपूर्णपणे 100% माझ्यामध्ये दृढ निश्चयाने, माझ्या भक्तिभावामध्ये तुम्ही एकाग्र चित्ताने माझी भक्ती करा. आपल्याकडे कालच आपण भरत महाराजांची गोष्ट पाहिली होती. भरत महाराज हे भावभक्ती स्टेजवर होते. हो की नाही? भावभक्ती स्टेजवर होते, पण एक काय म्हणतो ना, क्षणिक त्या पारसाचा मोह. म्हणजे ते त्या एवढ्या भक्तीमध्ये होते, की त्यांना हे संपूर्ण माहिती असेल, की मी कोणत्या पारसाची काळजी करणारा. मुळात त्या पारसामध्ये सुद्धा भगवंताचा अंश आहे. या भगवंत आहे ना, योगक्षेमं वहाम्यहम्. ते त्याची चिंता करतील, ते त्याची काळजी करतील. हो की नाही? त्याच्या आयुष्याची चिंता मी का करायची? हो की नाही? पण कुठेतरी त्या मोह आला, म्हणून मोहाला आपण मोहाने भ्रम तयार होतो आणि मग आपली बुद्धी जी आहे ती विचार करणं सोडून देते. आणि मग असंच भरत महाराजांच्या बाबतीत झालं, की त्यांना तो एक त्या पाडसाच्या मध्ये आलेला तो मोहाचा क्षण आणि त्यांना पुढचे जन्म घ्यावे लागले. एक हरणाचा, मग जडभरताचा आणि मग 2 जन्मानंतर त्यांना मुक्ती मिळाली, जी त्यांना त्याच जन्मात मिळू शकत होती. हो की नाही? मग हे असं आपण ह्या जन्म-मृत्यूच्या चक्रामध्ये अडकतो. आपण जेव्हा जेव्हा भक्त होतो, जेव्हा आपण शुद्ध भक्त होतो, तेव्हा आपली सगळी काळजी, सगळ्या चिंता या भगवंताच्या असतात. एक छान उदाहरण आहे इथे. जेव्हा महाभारताचं युद्ध सुरू होतं आणि युधिष्ठिर महाराज, म्हणजे तो काळ असा होता, की तेव्हा सगळेच ब्रह्ममुहूर्तावर उठत होते. आता सारखं नाही 10, 11 किती वाजता. तर युधिष्ठिर महाराज ब्रह्ममुहूर्तावर उठले आणि ते नेहमीप्रमाणे भगवान श्रीकृष्णांच्या त्या याच्यात गेले, काय म्हणतो आपण, छावणीमध्ये गेले. भगवान श्रीकृष्ण साधनेमध्ये होते, ध्यान लावून बसले होते, त्यांच्या योग मुद्रेमध्ये होते. आणि बराच वेळ झाला आणि मग युधिष्ठिर महाराज तिथेच थांबले होते. आणि मग भगवंत नंतर कालांतराने काही वेळाने त्यांनी आपले डोळे उघडले आणि तेव्हा प्रश्न विचारला युधिष्ठिर महाराजांनी, माझी जर ती योग्यता असेल तर मला याचं उत्तर द्या भगवंत, तुम्ही कोणाचं ध्यान लावतात? कारण की सगळेच परमात्मा परमेश्वर आहे माहिती आहे, त्यामुळे सगळं त्या भगवंताचं ध्यान लावतात. भगवंत कोणाचं ध्यान लावतात? तेव्हा कृष्णाने उत्तर दिलं, की जो माझा शुद्ध भक्त जो आहे, जो माझ्या ध्यानामध्ये मग्न आहे, तर त्याच्यामध्ये मी मग्न असतो किंवा त्याच्यासाठी मी ध्यान लावत असतो. इथे म्हणे ह्या युद्धभूमीवर सगळेजण तुम्ही आहात, सगळ्यांना मी दिसतो आहे, पण माझा एक भक्त आहे, शुद्ध भक्त आहे, जो सतत माझं नाम घेतो आहे, विष्णू सहस्रनाम सतत सुरू आहे, जो बाणशय्येवर आहे, पितामह भीष्म, ते की त्यांनी आजही मृत्यूचा त्यांनी स्वीकारलेला नाही आहे. त्यांच्याकडे इच्छा मृत्यूचं वरदान होतं. अखंड माझं नामस्मरण सुरू आहे, विष्णू सहस्रनाम सुरू आहे, पण तरीही त्यांनी त्या अवस्थेमध्ये सुद्धा त्यांनी मृत्यूला जवळ केलेलं नाही आहे. तर अशा भक्ताच्या वर मी त्याच्या जवळ होतो, त्याच्या वर मी ध्यान लावलेलं होतं.
असं भगवंताने सांगितलं की मी माझ्या भक्तासाठी सगळं काही करतो. किंवा आपल्याला माहिती आहे की भगवंतांनी प्रतिज्ञा केलेली होती की मी ह्या युद्धामध्ये कुठलंही शस्त्र वापरणार नाही. पण अर्जुनाला वाचवण्यासाठी भगवंतांनी ही किती वेळा ही प्रतिज्ञा मोडलेली आहे की भगवंत म्हणतात की माझ्या भक्तासाठी, म्हणजे भक्ताने प्रतिज्ञा मोडायची नसते, त्याने ती भगवंतासाठी करायची असते. पण एक भक्त जो आहे, भगवंत हा कुठल्याही कर्मामध्ये अडकत नाही. त्यामुळे त्यांनी अर्जुनाचा शुद्ध भक्त जो आहे त्याचे प्राण वाचवण्यासाठी, धर्माच्या रक्षणासाठी त्यांनी अनेक वेळा ह्या युद्धभूमीवर अर्जुनाचं रक्षण केलेलं आहे. म्हणून भगवंत हा इथे एक छोटी गोष्ट आहे की आपण म्हणतो योगक्षेमम वहाम्यहम, म्हणजे भगवंत भक्ताचं ठिकठिकाणी रक्षण करत असतात. मग त्याच्यासाठी आता आपल्याला प्रश्न पडेल की मग आपण भगवान श्रीकृष्णाचंच का आपण हे करायचं, नाव घ्यायचं, दर्शन, म्हणजे आपण त्यांची भक्ती करायची, सेवा करायची. आपल्याकडे तर अनेक देवदेवता आहेत, हो की नाही? तेही इथे सांगता आहेत, ये अपि अन्य देवता भक्ता यजन्ते श्रद्धयान्विता ते अपि मामेव कौंतेय यजयन्त विधिपूर्वकम. हे कौंतेय, जे लोक इतर देवतांचे भक्त आहेत आणि जे त्यांचे श्रद्धेने पूजन करतात ते वस्तुतः माझेच पूजन करतात, परंतु त्यांची ती आराधना चुकीच्या मार्गाने केली जाते. इथे भगवंत सांगता आहेत, जर आपण कुठल्याही आपल्याला असं वाटलं की आपण परमात्मा परमेश्वर भगवान श्रीकृष्ण यांची भक्ती न करता आपण कुठल्याही अन्य देवतांची भक्ती केली, तुम्ही अन्य देवतांची भक्ती करण्याबद्दल काही हे नाही. पण जेव्हा तुम्ही अन्य देवतांची भक्ती करता, ऑलरेडी आपण ते आपल्या पहिल्या अध्यायामध्ये पाहिलेलं आहे की ती भक्ती जी आहे, ती श्रद्धा जी आहे, ती दृढ करण्याचं काम कोण करत आहे? भगवंतच करत आहेत. ती इच्छा प्रेरणा कोण निर्माण करत आहे? भगवंतच करत आहेत. पण शेवटी काय होतंय, आपण पुन्हा ती सकाम भक्तीमध्ये आपण पुन्हा जन्म मृत्यूच्या आपण याच्यामध्ये फेऱ्यामध्ये अडकतो आहोत. कारण की आपण एक उदाहरण पाहिलेलं आहे, जसं एका कंपनीचा ओनर असतो आणि हेड ऑफ द डिपार्टमेंट असतात, हो की नाही? पण हेड ऑफ द डिपार्टमेंट कडे एक ठराविकच जबाबदाऱ्या असतात. प्राईम मिनिस्टर आणि बाकीचे जे मिनिस्टर आहेत, की त्या प्राईम मिनिस्टर कडे ज्या जबाबदाऱ्या आहेत, जी अथॉरिटी आहे, ती सगळ्या मिनिस्टर्स कडे आहे का? नाही. कारण की काही गोष्टींसाठी फायनल अप्रुव्हल देण्यासाठी त्यांना प्राईम मिनिस्टर कडे जावं लागतं. बाकी काही HR हेड असेल, फायनान्स हेड असेल, डिपार्टमेंटल हेड्सला फायनल अप्रुव्हल साठी कोणाकडे जावं लागतं? ओनर कडे जावं लागतं, CEO कडे जावं लागतं. तसंच आहे की जेव्हा आपण प्रतिदेवतांची भक्ती करतो, तर त्यांना काही रिस्पॉन्सिबिलिटी दिलेल्या आहेत किंवा त्यांना काही काय म्हणू शकतो आपण की अथॉरिटी दिलेली आहे की त्यांच्या अथॉरिटी पर्यंत ते आपल्याला फळ देऊ शकतात, आपल्याला कृपा प्रसाद मिळतो. पण जे आपल्याला मोक्ष नाही देऊ शकत, ती मोक्षाची वाट जी आहे ती मोकळी करायचं काम किंवा ती अथॉरिटी, ते अप्रुव्हल देण्याचं काम फक्त आणि फक्त भगवान श्रीकृष्णांकडे आहे. आणि म्हणून आपल्याला भगवान श्रीकृष्णांची आराधना करायची, उपासना करायची, त्यांची आपल्याला सेवा करायची आहे. मग आता इथे सांगितलेलं आहे की आपण जसं म्हटलं तसं की जशी ज्याचा श्रद्धा, जसा ज्याचा भाव, त्या पद्धतीने ते पूजा अर्चा करत असतात. तर यांती देवव्रता देवांपि पितृ ज्ञाती पितृव्रता भूतानी यांती भूतेज्या यांती मध्या जिनोमपि माम. जे देवतांची पूजा करतात ते देवतांमध्ये जन्म घेतील, जे भूत आणि आत्मा यांची पूजा करतात ते अशा प्राण्यांमध्ये जन्म घेतील, जे पूर्वजांची पूजा करतात ते पूर्वजांकडे जातील आणि जे माझी उपासना करतात ते माझ्याकडे राहतील. मग जसा आपला भाव, जशी आपली श्रद्धा, जशी आपली भक्ती, मग त्याचं फळही तसंच आहे. जे भगवंताची पूजा करतील ते त्यांची मोक्षाची वाट सुकर होईल, ते भगवंताकडे येतील. जे इतर देवतांची पूजा करतात ते पुन्हा जन्म मृत्यूच्या चक्रामध्ये अडकतील. जे भूतप्रेत आत्मा यांची पूजा करतात ते पुन्हा तशाच लोकांमध्ये जातील
जे पूर्वजांची पूजा करतात ते पुन्हा पूर्वजांकडे जातील, म्हणजे की जशी त्याची भक्ती, जसं त्याचं कर्म तसं त्याचं फळ. म्हणून आपल्याला भगवंताची भक्ती करायची आहे. मग मग ती काही फार अवघड आहे का? काय लागतं भगवंताला? काही लागत नाही. ते पण सांगितलेलं आहे. पत्रं पुष्पं फलं तोयं यो मे भक्त्या प्रयच्छन्ति तदहं भक्तिम उपहरतम अश्नामी प्रयतात्मनः. जर कोणी मला प्रेमाने, भक्तीने आणि एखादे पान, फूल, फळ आणि पाणी अर्पण केले तर ते मी स्वीकारेन. मग भगवंताची भक्ती करायची आहे म्हणून फार मोठं काहीतरी करायचं आहे नाही. काही लागत नाही भगवंताला. त्याला म्हणजे आपण अगदीच साजूक तूप, ड्रायफ्रुट्स आणि त्याचा शिरा, त्याची खीर आणि हे आणलं आणि ते आणलं, ही एवढी मोठी मिठाई आणली, महागडी मिठाई घेतली, असं काही मागत नाही भगवंत. भगवंत काय मागतात? तुळशी पत्र, त्याच्यानंतर कुठलंही फळ. फळ आपल्याकडे अवेलेबल असतं, फूल अवेलेबल आहे आणि पाणी. पाणी तर आपल्याकडे सतत अवेलेबल आहे. ह्या 4 गोष्टी. पण ह्या 4 गोष्टी भगवंताला अर्पण करायच्या आहेत? भाव भक्तीने करायच्या आहेत. तुम्ही जितक्या प्रेमाने, जितक्या भावनेने, तुम्ही जशा भावनेने तुम्ही अर्पण कराल त्या पद्धतीनेच ते भगवंत त्याचा स्वीकार करणार आहेत. आणि मग हे पण तुम्हाला जमणार नसेल, भावभक्ती पण केवढं अवघड आहे ना, एवढा भगवंतावर कसा विश्वास ठेवायचा? हा पण मुद्दा आहे. मग कर्म करा. कारण कसं आहे, भक्तिभाव सगळ्यांनाच जमतो असं नाही आहे. मग आपण कर्मस्तरावर, कर्मकांडावर, इंद्रिय स्तरावर भगवंताची भक्ती करू. मग त्याच्यासाठी काय, अशा लोकांना काय सांगितलेलं आहे? यत् करोषि यजस्नासी यज्जुहोषि ददासि यत् तपस्यासि कौन्तेय तत् कुरुष्व पदार्पणम. हे कुंतीपुत्रा, तू जे काही खातोस, करतोस, जे काही अर्पण करतोस, दान धर्म जे काही करतोस, जे काही तपस्या करतोस, ते सर्व तू मला म्हणून अर्पण कर. म्हणजे ते भगवंताला अर्पण कर. तुझं कर्म भगवंताच्या आनंदासाठी कर. कर्म फळाचा त्याग कर. एवढं तर करू शकतोस, मग हे कर. ते नाही जमत, भावभक्ती नाही जमत, अवघड वाटत आहे, मग ते नको करूस. कर्मभक्ती तर करू शकतोस, कर्मयोग तर करू शकतोस, मग तू फळाचा त्याग कर आणि कर्म कर, माझ्या आनंदासाठी कर, असं इथे भगवंत म्हणत आहेत. पुढे जाऊन भगवंत म्हणत आहेत, समोहम सर्वभूतेषु न मे द्वेषोऽस्ति न प्रियः ये भजन्ति तू मा भक्त्या मयि ते तेषु चपि अहम. मी कोणाचा द्वेष करत नाही, तसेच कोणाशी पक्षपातही करीत नाही. सर्वजण मला सारखेच आहेत, परंतु जो कोणी भक्तिभावाने माझी सेवा करतो तो माझा मित्र आहे आणि माझ्या ठाई स्थित आहे. मी सुद्धा त्याचा मित्र आहे. मग भगवंतांसाठी सगळेच काय म्हणू शकतात, सगळेच त्यांचीच मुलं आहेत, त्यांचीच लेकरं आहेत. आई वडिलांसाठी असं असतं का की हा द्वाड मुलगा आहे, मी याच्यावर प्रेम नाही करणार, आणि हे फारच गुणी बाळ आहे, मग मी प्रेमाचा वर्षाव करील याच्यावर, असं काही असतं का? दोन्ही मुलं आई वडिलांसाठी सारखेच असतात की नाही? त्यामुळे तुम्ही नास्तिक असाल, आस्तिक असाल, भगवंतावर विश्वास ठेवा, नका ठेवू, भगवंताला त्याच्यातनं काही फरक पडत नाही. भगवंताची कृपा ही सगळ्यांसाठी सारखी आहे, सगळ्यांसाठी, कोणाचाही ते द्वेष करत नाही. पण जो भक्तिभावाने भगवंताची सेवा अर्चा करतो आहे, त्यांचा भगवंत निश्चितच मित्र आहे आणि त्यांना ह्या जन्म मृत्यूच्या चक्रातून तो निश्चित बाहेर काढतो आणि त्याला तसंच फळ देतो. त्याला अध्यात्मामध्ये त्याचं, आपण जसं भगवंताने सांगितलेलं योगक्षेमं वहाम्यहम, त्यामुळे त्याचा तसा तो मार्ग सुकर करत जातो आणि शेवटी तो त्याला भगवंतापर्यंत नेऊन पोहोचवतो, त्याला मुक्ती मार्गापर्यंत, त्याला मोक्षापर्यंत नेऊन पोहोचवतोच. पण इथं महत्वाचं पुन्हा काय आहे? भावभक्ती, प्रेमभक्ती. जेवढा भाव दृढ, जेवढी भक्ती दृढ, जेवढा विश्वास, जेवढी श्रद्धा दृढ, तेवढाच भगवंताचा कृपा प्रसादही तेवढा दृढ असेल आणि आपल्याला मोक्ष प्राप्ती निश्चित आहे, असं इथे सांगता आहे. पुढे भगवंत म्हणत आहेत की भक्ताचा जो प्रवास आहे तो मोठा आहे, तो काही असा छोटा असा प्रवास नाही आहे, तो लॉंग टर्मचा असा प्रवास आहे. आणि मग त्याच्यामध्ये असं होऊ शकतं की एखाद्या भक्ताकडनं काहीतरी चुका होऊ शकतात. मग त्याच्यासाठी काय आहे?
अपि चेदसुरा चारो भजते माम अनन्य भाग साधु एव न समंतव्य सम्यक व्यवसितो हि सह. जरी एखाद्याने अत्यंत घृणास्पद कृत्य केली तरी तो भक्ती सेवेत गुंतला असेल तर तो योग्य स्थितीत असल्यामुळे त्याला संत मानले पाहिजे. क्षिप्रम भवन्ति धर्मात्मा शाश्वत शांती निगच्छन्ति कौंतेय प्रतिजानेहि न मे भक्त्य प्रणश्यति. तो त्वरित नीतिमान बनतो आणि शाश्वत शांती प्राप्त करतो. हे कुंतीपुत्र, माझ्या भक्ताचा कधीही नाश होत नाही. निर्भय हो आणि घोषणा कर. एखादा भक्त असेल, काही कारणास्तव त्याच्या हातून काही चूक होते किंवा तो वाट भरकटू शकतो, काही होऊ शकतो, पण म्हणून तो माझा भक्त उरत नाही का? नाही. तर तो तरीही त्याच याच्याने माझी भक्ती करत असेल तर तो तुरंत म्हणजे तो पटकन लगेचच स्वतःची ती चूक जी आहे ती सुधारतो किंवा त्याला मी तो काय म्हणू शकतो आपण की तो नीतिमान बनतो आणि शाश्वत शांती प्राप्त करतो किंवा तो योग्य तो मार्ग जो आहे तो अवलंबतो. आणि म्हणून तू अजिबात काय म्हणू शकतो की विचार करू नको की मला पाप लागेल का, मला आनंद कसा मिळेल, मी हे तर माझेच आहेत, तसं कुठलाही विचार करू नको आणि युद्धाची घोषणा कर. निर्भय होऊन तू युद्धाची घोषणा कर, असं इथे भगवंत अर्जुनाला पुन्हा पुन्हा सांगता आहेत. आणि मग पुढे म्हणता आहेत, माही पार्थ जपाश्रित्य य अपि स्यु पापयोनय स्त्रियो वैश्यास्तथा शूद्रास्तेपि यान्ति पराम गती. हे पृथाच्या पुत्रा, जे माझा आश्रय घेतात, जरी ते निम्न जन्माचे असले, स्त्रिया, वैश्य, व्यापारी तसेच शूद्र, कामगार सर्वोच्च स्थानापर्यंत पोहोचू शकतात. म्हणजे माझा जे आश्रय घेतात, मग ते कनिष्ठ असतील, मध्यम असतील, उत्तम असतील, ते कुठल्याही वर्गाचे असेल, पण ज्यांनी माझा आश्रय घेतलेला आहे ते सर्वोच्च स्थानापर्यंत पोहोचू शकतात, असं भगवंत म्हणत आहे. आणि मग ते कसं शक्य आहे, त्याच्यासाठी इथे भगवंतांनी आपल्याला पुन्हा एकदा सांगितलेला आहे. हा श्लोक खूप महत्वाचा आहे, आपल्याला 18व्या अध्यायात पण बघायचा आहे. मन्मना भव मद्भक्तो मद्याजिह्वा नमस्कुरु मामे वैश्यसी युक्त्व एव आत्मनं मत्परायण. आपले मन मना म्हणजे आपले मन भव मद भक्तो, माझे सदैव चिंतन करण्यामध्ये युक्त कर. मद्याजिह्वा नमस्करू, माझा भक्त हो, मला नमस्कार कर, माझे पूजन कर. आणि असा तू मला पूर्णपणे मतपरायण हो, म्हणजे माझ्यामध्ये पूर्णपणे रममाण झाल्याने तू निश्चितच माझी प्राप्ती करशील, माझ्या वैकुंठ धामाची, मोक्षधामाची प्राप्ती करशील, असं इथे भगवंत पुन्हा एकदा सांगता आहेत. आणि इथेच आपला आजचा अध्याय संपतोय. आजच्या अध्यायामध्ये आपण पाहिलं की भगवंतांनी आपल्याला हे जे ज्ञान सांगितलं, त्याला राजविद्या राजगुह्यम, जे शाश्वत असं ज्ञान आहे, चिरंतन असं ज्ञान आहे, ते कुठेतरी आज सांगितलेलं आहे. मग कृष्णाकडे जाण्याचे मार्ग, मग आपण किंवा आपण शुद्ध भक्त जो आहे तर त्याला कसं ओळखायचं किंवा शुद्ध भक्त कसं बनायचं, तर ते सततम कीर्तयंतो, माझे सतत कीर्तनामध्ये आहे. श्रवण भक्ती, भगवंताच्या ज्या नवविधा भक्ती ज्या आहेत, ज्या आपण बघितल्या, तर त्यातल्या कुठल्याही भक्ती मार्गाने आपण भगवंतापर्यंत पोहोचू शकतो. आणि पुन्हा सगळ्यात शेवटी अनन्य भक्तीची ज्याच्याकडे गोडी आहे, भावग्रही जनार्दन भगवंताला म्हणतात. तर जिथे भाव आहे तिथे जनार्दनाची कृपा निश्चित आहे, आणि म्हणून भावग्रही जनार्दन. तर अनन्य भक्ती ही आपण 12व्या अध्यायात पुन्हा एकदा बघणार आहोत विस्तृतपणे. इथेच आपला आजचा अध्याय संपला आहे. हरे कृष्णा सगळ्यांना.